नमस्कार. परब किचनमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत. आज खरा सांगू तसं ना मन खूप असा उदास आणि व्हिडिओ करूची तर अजिबात इच्छा नाही. तुम्ही बघितले असतात गेले 15-20 दिवस आमचे व्हिडिओ म्हणजे जवळजवळ 15 दिवस म्हणा आमचे व्हिडिओ येणत नाही. तर तुमका सुद्धा प्रश्न पडलो असत की नक्की ह्यांचे व्हिडिओ कित्याक येणत नाही. तर त्याचाच उत्तर आज तुमका देण्यासाठी आम्ही तुमच्या समोर येऊ. तर काय तसा आमचा ह्या खाजगी कारण हा म्हणजे जे व्हिडिओ न येण्याचा, पण तुम्ही कशा आता आमच्याबरोबर जोडले गेलात आमच्या कुटुंबासारख्या, म्हणून ह्या कारण आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो म्हणजे सांगतो तुमका. आता वहिनी तुम्ही सांगता का मी आज सुरुवात करू? असे बऱ्याच जणांनी फोन सुद्धा केलेले की तुम्ही का लाईव्ह येत नाही, का होत नाही. तर मी सांगितलं की असं असं झालं. म्हणजे जे आता बघत असाल तुम्हाला कळत असेल की तुम्ही कोणी कोणी फोन केले. अचानक काय झालं, आमच्या दोघांच्या मध्ये जो मध्यस्थ जो खांबा होता, खंबीर खांबा, आधारस्तंभ म्हणू शकतात कुटुंबाचा. तो एकदम गेला. म्हणजे डोक्यावरचं एक छतच गेलं. माऊली नावाचं जे छत असतं ना तेच गेलं. घर एकदम म्हणतात ना वादळ येऊन एकदम शांतता होते, तशी शांतता आमच्या या घरात किचन मध्ये अशी झालेली आहे. मुलं आहेत म्हणून थोडासा काहीतरी किलबिलाट आहे, नाहीतर आमच्या घरात असं आता आज 12 दिवस 13 दिवस आहे, पण नाही ते सांगायलाच होत नाहीये का. तर ती गेली, का गेली, कशी गेली हे काही कळलंच नाही. अर्ध्या तासात तिने जे केलं, कधी कुणाच्या वाटेला येऊ नये असं. माझी आई होती, 19 वर्ष तिच्या सहवासात राहिली, पण आईच्या सहवासात मी 23 वर्ष राहिली. त्यामुळे तिचा असा हा मला आधार होता, तो गेला माझ्या पाठचा. म्हणून खूप वाईट वाटतं. आता तुम्ही सुद्धा विचार करताना असो आधार म्हणजे आमचा आधारस्तंभ घराचो म्हणजे आम्ही तीन सुना आणि 3 मुलगे. ह्यांना मेन तर म्हणू शकता तुम्ही, ह्यांना जोडून ठेवणारी जी एक महत्वाची व्यक्ती असता घरात, ती म्हणजे आमची सासू, म्हणजे आमची आई सासूबाई. तर तिचा अचानकपणे आमच्या जगातून ती निघून गेली. म्हणजे तुम्ही म्हणू शकता आता कॅमेरा समोर सुद्धा आम्ही आहोत, पण रोज शूटिंग करताना आम्ही कॅमेऱ्याच्या समोर असायचो, पण आम्हाला कॅमेऱ्याच्या मागून डोळे भरून ती बघत असायची. आमचं जेव्हा लाईव्ह चालू असायचं किंवा शूट चालू असायचं तेव्हा कॅमेऱ्याचे डोळे तर होते, पण त्याच्या मागे अजून तिचे डोळे सुद्धा होते. आणि ती सतत त्या म्हणजे बोलतात ना आमच्या रेसिपीज बघायची, आम्हाला असं कौतुकाने बोलायची, अरे आज ही रेसिपी केल्यात, अरे. आणि ती धावून यायची की थांबा थांबा मी सुद्धा येते तुमच्या रेसिपीमध्ये, तुमका काय मदत होईल किंवा तुमची रेसिपी टेस्ट करू. म्हणजे रेसिपी शूट झाल्यानंतर इतकी हौशी ना की तिला कशाची अशी हौस अशी नाही. आय ह्या करूच आहे, येतेला आहे, हा लगेच तयार, एकदम पटकन तयार, हा मी येते. काय बोलूच आता माका सांग. ते तुम्ही बऱ्याच व्हिडिओ मध्ये बघितलं असाल. आणि आता आधारच जेव्हा निघून गेला ना, तेव्हा तुमच्या समोर कॅमेरा समोर यायचं किंवा ती रेसिपी दाखवायची, ही खरंच तिची मनापासून इच्छा होती. ती नेहमी सांगायची, अरे रेसिपी करतात ना आता सोडू नका, हा करत राहा. कधी कधी आमका वाटा ना की अरे आज चॅनल चालला नाही, अरे ही रेसिपी चालली नाही, अरे ह्यो लाईव्ह चाललो नाही, अरे ही रेसिपी फसली. असं बहुतेक वेळेला खूप वेळेला असं मनामध्ये विचार आहे की आता बस झाला, ही रेसिपी काय आपल्याला आता काय जमाची नाही, चॅनल काय कोण बघणार नाही, आपण सोडून देऊया. पण तुमका खरं सांगताय मनापासून तिची ती एक म्हणजे बोलतात ना एक ती बोलायची की नका सोडू, करूचा नका सोडू. तुम्ही करताच, तुम्हीच खाताच, लोक बघतात ना, बघतात ओळखतात. माझे मैत्रिणी सुद्धा बोलतात की छान करतात, आम्ही बघतो तुम्हाला. म्हणजे आईला पण बघायची ती लोक, आई बघायची आणि म्हणायचे हा तुमका पण बघितलं, मस्त वाटता, करा. तिला तो अभिमानाने सांगायची ती, माझे हे 2 सुना अशी अशी करतात, तिसऱ्या सुनेन पण असं असं ह्या केलेला. म्हणजे शिल्पा म्हणजे अंजली, तिचा पण खूप अभिमान असायचा की ती स्वतःहून तिच्या बिझनेस साठी जे तिने प्रयत्न करायची, त्याच्यामध्ये पण तिला कधीतरी तळून आपले मालवणी मसाले, त्यात मिरचीचे देठ सोडून पण ती लागायची. त्याच्यानंतर तिला ते पुरणपोळ्या वगैरे बनवताना काहीच नाही तर तिला ती फ्राय हे भाजून तरी द्यायची, चपात्या तरी भाजून द्यायची किंवा ते तळून द्यायची. माका तर सांगते प्रत्येक आता जात मंगळवारची गोष्ट, तिचा गुरुवारी रात्री असा झाला, 12 जूनची रात्र होती, मंगळवारी ती माका सांगता तुका चपाती शेकूक लागा काय. वेळ आहे नको, मी शेकते, आता माका सवय झालेली आहे, तरी पण लागतंय येतंय. नुसता ताच असायचा. भांडी बेसिंग मध्ये दिसली आणि मी तर दुर्वांकला सोडून गेले,
घासून ठेवायची पटकन, म्हणजे असं सांगूचा लागा नाही की झालं. हा, तिचं सगळ्यात आणि आवडीचं काम पण असायचं की भाजी आणली, पालेभाजी वगैरे आणली तर आणतोस ती काय, मोडून मोडून ठेवायचं. देव काय, आणि हा. इले बाजारातून घेऊन भाजी नाही काय आणलं, मोडून देव की नको असा. आणि सगळ्यात आवडतो मालवणी तिचे पदार्थ तुमका सांगतो. एकदा तिका फणसाची भाजी खूप आवडायची, शेगलाची भाजी आहे तिचं जीव की प्राण. त्याच्यानंतर मच्छी तुमका सांगितलं, त्याच्यात पण बांगडू नाहीतर आपली साधी मांदेली, ह्या तिका भरपूर आवडायच्या. आता शेवटी सरोज आमच्या गावी गेलेला 11 फेब्रुवारी, हा. तेव्हा तिने ह्या झिलाक पण मालपोहे म्हणा काय ना काहीतरी जेवण करून घातल्यान. म्हणजे तिका मग माझं पोरगो उपाशी जातलो, भले वरती वहिनी या पण नाही, तू चपाती दे, माका ते जमत नाही, मी बाकीचा हय करते, तू तरी किती हे करशील अशी. म्हणजे तिची ती तळमळ तगमग ती बघून ना एकदम आणि वाटायचं आता की खरंच आई असं मुलाला- वाटतं की आता आमचं चालू आहे शूटिंग, असं वाटतं मागून ती येते हा, येतली, बोलते माका सांगा हा, काय या, बोलायचं. असं वाटतं नुसतं हा. सारखं सांगते काय. त्या दिवसापासून असं वाटतं की ती गेली नाही, आहे. कॉटवर राहते ना ती दिसत राहते. आता किचन मध्ये येईल, गॅसचं लायटर घेतलं की हा दे काय करूचा, मी घालते, मी फोडणीत घालते. मच्छी कधी आणली की तिने फोडणीला नाही घातली असं झालं नाही. आणि मुद्दाम आणि तिच्या हाताची जी चव होती ना, की आहे ती तयारी करून देतो, आहे तू घाल फोडणी. पण तिची जी चव होती ना, नुसती फोडणीक जरी घातल्या ना, म्हणजे आपण बाकीची तयारी हो. करून तिने नुसतं फोडणीक, तिची जी फोडणी घालायची पद्धत होती ना, हातची चव जी म्हणतात ना, ती एक नंबर. माका अजूनही आठवता, मी आजारी होते, मी ऑफिसला जायचे आणि मला अचानकपणे ताप येलेलो आणि मला ना उठाकच होऊन होता. आणि तिने ना साधी कोबीची भाजी केलेल्या, ती तर मी खरं सांगते आज तगत, म्हणजे आता ते का जवळजवळ 14-15 वर्ष झाले, पण तशी कोबीची भाजी मी आज तगत खाल्लेली नाही. जे मी त्या दिवशी खाल्लेलं ना, त्याची जी चव होती, ही माझी एक आठवणीत रवलेली आठवण. आणि एक तुमची आईच्या हाताची चव हा. म्हणजे काय, बाबाच नाव जायचे. मी नवीन लग्न करून घरात येते तेव्हा बाबा म्हणायचे की आम्ही असे मासे पाण्यात ठेवायचो, याच्या हातात एवढी चव आहे. तिचे भाव यायचे ना, ते सुद्धा ज्या वेळेस तिचा असं झाला ना, तर तिचे भाव म्हणाक लागले, गेलीस ना आम्हाला सोडून. अक्षरशः तिने भावांका पण जवळ करून ठेवल्या तिचं नव्हत्या 2-3 एक वर्ष. सख्खे भावासकट त्यांनी मानलेल्या भावांना पण भावांना एवढं पण प्रेम जीव देऊन लावलेलं. गेली ना, हा. की म्हणजे आज तुमका सांगते आमच्या घरात, म्हणजे जेव्हा ती गेली त्याच्यानंतर ह्या 12-13 दिवसामध्ये इतकी लोक आली, खूप आपुलकीने. माणसं जोडून ठेवलेल्या, इतकी हा. माणसं जोडून ठेवलेल्यांना. साधो आपलं बाहेरचो भैया जरी असत ना, त्याका पण ती मालवणीत बोलून सांगायची. ह्या एक माका तिचा लय आवडायचा की मराठी भाषा नाही काय नाही, तुझ्याबरोबर हिंदी पण नाही, भैया ह्या कितीक देतच ता माका सांग, तो म्हणजे माझी आप क्या बोल रहे हो अशी बोलायची ती. ती म्हणते तुका काही कळतच नाही, मी जा बोलते तेवढं एक दे. मालवणी भाषा म्हणजे ह्या परब किचन मध्ये जी मालवणी भाषा आमचं जीव की प्राण तो तिच्याकडनं इलेला. कारण माहेरात कसा आई बाबांशिवाय मी कोणाशी बोलायचे नाही, होय आहे बरोबर नाही, आहे. तिने मालवणी भाषाच बोलायची. आमच्या परब किचून तो जीव आहे ना मालवणी भाषा, तो तिच्याकडनं येलेलो. मग ती भाषा कशी सतत तिच्या बरोबर बोलत, आई बरोबर बोलत. आता दिरांशी नवऱ्याशी आम्ही बोलत नाही, त्यांच्याशी मराठीच येतं आपसूक, पण आय येली की मालवणी भाषा तिलीच दिली. तिचं म्हणजे तिचं तुम्हाला जेवढं सांगू ना तेवढा खरंच खूप पण ती कमी आहे. गेली, आणि गेली, तिने खरंच गेली आमच्या डोक्यावर. आता शाळेत जायचं असत तर माका आता घरात लॉक लावूचं लागतं. घरात असा ना तर बिंदास तिच्या जीवावर टाकून जायचं की हा घरात हा मागे कोणतरी आहे. एवढा आधारस्तंभ आमचं निघून गेलो. खरंच वाटतं की असा जाऊ नये होती. हा बाबा आजारी हा, लोळता, खात नाही पियत नाही, डॉक्टरकडे हॉस्पिटल का, आणि गेली तर वाटत नाही. पण अशा वेळेस ती गेली ना की 11-11:30 वाजेपर्यंत ती बोलता, माका पंख लाव, माका गरम होता, सोनग्या कोचूक मी जाते, एवढी बोलता. आणि 5:30 तिने आपला काय करून घेतलं तर माहिती नाही, आणि गेली टाकून. आता मी एवढाच म्हणते की गेली ना ती आमच्या भोवती राहू, अवतीभोवती राहू आणि आशीर्वाद दे. आणि तुमका पण एक सांगते, एक आमच्या भरभरून आत्म्यात शांती मिळू दे, असं करा, मोक्ष मिळू दे तिका, चांगल्या घरात गेली असाच वाटतं, बाकी काय नाही. आता काय माका व्हिडिओवर बोलूची इच्छा होत नाही. तुम्ही आता काय तर समजून घ्यावा. आणि आमका सांगून गेले की ही रेसिपी चॅनल तुम्ही बंद करू नको, तुमका पोरांका तेवढंच ह्या मिळात. तुम्ही जसा बोलतास, माझे मैत्रिणी बघतात, माका पण बरा वाटता. आमचे सासरे जशी बोलायचे ना तशी ती पण बोलायची. ती तर त्यांच्याहून अधिक बोलायची की हा चॅनल बंद करू नको, चालूच ठेवा. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा असं विचार केलो
की आमच्या मनापासून तिची अशी इच्छा असायची की तुम्ही रेसिपी दाखवा, लोकांका आवडतात, लोक खाली कमेंट करतात, तुम्ही तो प्रवास तुमचा चालू ठेवा. तर तिचा शब्द किंवा तिचं हे हो, ते- भले ते ती शिकली आपण नव्हती वाचू हा. हे नाही, पण मी कधी कमेंट वाचून दाखवले, हा बरा बरा मस्त करतात, सांग त्यांका. आणि कोण आपल्याला भेटायला जरी आले सबस्क्रायबर तर ती आवर्जून त्यांच्यासमोर बसायची, बोलायची, त्यांना बोलायची, अरे त्यांना पाणी दे, त्यांना चाय हो, दे, हो, बिस्किट आणून हो. दे, असं म्हणजे ती पाहुण्यासारखा आदर सत्कार करायची. आणि खरंच सांगू, ती गेली तर पूर्ण आधार गेला. एक मागे जी आपली, आता मी पण कुठे भार्गवला सोडायला गेली किंवा काय गेली तर मागे आपली वाट बघणारी कोणतरी व्यक्ती असते, आपल्या मुलाची किंवा आपल्या नातवंडांची, किंवा आपली वाट बघणारी जी व्यक्ती असते ना, ती आपल्यामधनं निघून गेली. आता तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, ती तिचा व्यक्ती आवाज परत. ऐकायला येणार नाही. पण मला एवढा पण विश्वास आहे की जिथे कुठे ती आहे, ती परब किचन बरोबर सोबत आहे आणि ती कुठेही बघते आहे आमच्या मुलांना, आम्हाला. आता आमच्यावर तिला कुठे आशीर्वाद. पाहणार त्या व्हिडिओ मध्ये, फोटो आमच्याकडे थोडेफार व्हिडिओ बरोबर ते गोड आठवणी हा. आहेत. आम्ही 31 करायचो तेव्हा पण तिचा उत्साह भरपूर असायचा, त्याच्यामध्येच पाहणार आता तिला. आयुष्य हिमतीने कसं जगावं हे तिच्याकडनं शिकण्यासारखं होतं. कितीही संकट आली, कितीही आजारपण आले, अरे काय या गोळ्या आणि औषधं खायचा आणि बरा व्हायचा. तिला त्यांचं कधीही म्हणजे हे नव्हतं, भीती नव्हती किंवा आजारपणाची नव्हती. गोळ्या हो. औषधं ती बिंदास खायची. कोरोनाच्या सावटामध्ये सुद्धा तिला माहिती नव्हतं की हा कोरोना काय आहे. ती त्याच्यातूनही निर्धास्त बरी झाली होतो. हा. सगळ्यात आधी ती आली घरी. खूप तिने म्हणजे त्यावेळेला खूप आधार दिला. ऍक्च्युली तिच्या डोळ्यासमोर बाबा आमचे हे झाले होते, पण तिला मुलांकडे बघून ती उभी राहिली की माझी तसंच मुलं तिचाच तो बोलकी आदर्श, पडतील. तिचाच ती गोष्ट आम्ही सुद्धा तिच्याकडे ती आहे, जिथे कुठे आहे ती पाहते. आणि त्याच आदर्शाने आम्ही हे आमचं चॅनल सुद्धा चालू ठेवू आणि तिच्या सोबत, या चॅनल सोबत आम्ही तिला जिवंत म्हणजे आमच्या सोबत ठेवू.